सर्वप्रथम आपण सोलरला लॉग इन करावं. त्यानंतर ॲडमिशन वरती जाऊन लर्नर मॅनेजमेंट पाहतो. मी या ठिकाणी लिस्टवर क्लिक करतो. इथे मी कोर्स निवडतो MS-CIT. त्यानंतर सिलेक्ट बॅच. सध्याचे विद्यार्थी आहेत नोव्हेंबरचे, सप्टेंबरचे, हे कुठले विद्यार्थी मला निवडता येतील. मी सध्या सप्टेंबर एक्झाम इव्हेंटचे निवडतो. सबमिट करतो. इथे लर्नर कोडवरती क्लिक करतो. याला मला रिअप्लाय करायचं आहे. हा जो विद्यार्थी आहे तो MS-CIT चा विद्यार्थी आहे. याला आपण काय करणार आहोत, न्यू ऍप्लिकेशन वरती क्लिक करणार आहोत. न्यू कोर्स ऍप्लिकेशन. त्याला नवीन कोर्ससाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे. इथं आपल्याला कोर्स निवडायचा आहे. इथं एक्झाम लिहूया. इथं दिसेल बघा MS-CIT एक्झाम प्रॅक्टिस. त्याच्यानंतर बॅच निवडता येईल तुम्हाला जी दिसते ती. इथं बाकीच्या डिटेल्स लिहा तिथं आहे त्या. इथं दोन्ही नॉट अप्लिकेबल आहे आणि ड्युरेशन जे काही दिसतंय ते. आणि अशा प्रकारे थोडक्यात फॉर्म भरतोय आपण एक्झामसाठी सुद्धा. जो विद्यार्थी आले बघा, लर्नर सक्सेसफुली अप्लाइड फॉर न्यू कोर्स. ओके करूया. त्याच्यानंतर आता बघा तुम्हाला इथे दिसेल त्या विद्यार्थ्याचा करंट स्टेटस मध्ये जाऊ शकता तुम्ही. तर त्याच्या 2 कोर्सला त्याने ऍडमिशन घेतलेलं दिसेल. तर हा त्याचा पहिला कोर्स तुमचा MS-CIT चा आणि हा दुसरा कोर्स जो आहे इरा लाईव्ह मध्ये, इथं त्याचं लॉग इन करता येईल. तर हा ID आणि हा पासवर्ड विद्यार्थ्याला आपण शेअर करू शकतो. साहजिकच हा ID पासवर्ड इरा लाईव्ह मध्ये सुरू होण्यासाठी थोडा वेळ द्या. साधारणतः अर्धा-पाऊण तास वेळ लागतो. तरी सुद्धा मला लवकर हवा असेल तर आणखी एक मी प्रयत्न करून दाखवतो तुम्हाला. एक्झाम निवडतो. इथं बॅच निवडतो आणि इथं तुम्ही अप्लाय केलेल्या विद्यार्थ्याची नावं तुम्हाला दिसतील. आणि तुम्हाला फक्त काय करायचं आहे, सेंड टू क्लिक बेटा इरा ट्रान्सफर वरती क्लिक करायचं आहे. मग alc.readiness.mtcl.org/softwares या वेबसाईट वरती जाऊन आपल्याला अँड्रॉइड ॲप डाउनलोड करून घेता येईल. तर बघा हा तो ॲप आहे. मी ते इरा लाईव्हचा ॲप ओपन करत आहे. इथं आपण सोलरमधून घेतलेला ID पासवर्ड पेस्ट करावा आणि लॉग इन करावं. लॉग इन केल्यानंतर इथं आपल्याला MS-CIT एक्झाम प्रॅक्टिस नावाचं सेशन दिसेल. आणि मग इथं आपण कंटिन्यू लर्निंग किंवा पहिल्या सेशन पासून सुद्धा एक्झाम देऊ शकतो. इथं सेशन 1 वरती गेलो आपण. एक्झाम 1 अशी त्यामध्ये 50 एक्झाम्स अवेलेबल आहेत. इथं फर्स्ट अटेम्प्ट मी दिलेला आहे, मी दाखवतो येतो. तर या स्वरूपात त्यामध्ये क्वेश्चन्स आहेत. मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही लँग्वेज मध्ये आहेत. इथं क्लिक करून आपण त्याला टॉप बार थोडा कमी करू शकतो आणि क्वेश्चन वाचायचा. मायक्रो कॉम्प्युटर सिस्टीम मध्ये सेंट्रल प्रोसेसिंग युनिट CPU चिप मध्ये असते. चुका बरोबर तर ते निवडायचं, सबमिट करायचं. फक्त प्रॉब्लेम असा आहे की त्यातलं उत्तर चूक आणि बरोबर हे तो लगेच सांगत नाही. लगेच म्हणण्याच्या नंतर सुद्धा सांगत नाही. फक्त तुम्हाला 2 अटेम्प्ट दिलेले असतात. ते 2 अटेम्प्ट झाल्यानंतर तुमच्या लक्षात येतं तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत हे शेवटी तो सांगतो. तर अशा प्रकारे आपण इरा लाईव्हचा उपयोग करून लेटेस्ट क्वेश्चन्स आहेत त्याचा आपण विद्यार्थ्यांना टेस्ट देऊ शकतो. आणि इरा लाईव्हला ऍडमिशन टाकलेलं नसलं तरी सुद्धा विद्यार्थ्यांना इरा लाईव्ह ऍप वापरून हा एक्झाम पेपर सोडवता येणार आहे. यासाठी मी ही प्रोसेस दिलेली आहे. दुसरा एक ऑप्शन तुम्हाला मी देतो, सोपा ऑप्शन आहे आणखी. माझ्याकडे आणखी एक ऍप आहे, MS-CIT ऍप आहे. तो हा ऍप याच्यामध्ये तुम्हाला लेटेस्ट क्वेश्चन्स मी सतत टाकलेले असतात. आता एक्झाम सप्टेंबर इव्हेंटचे एक्झाम टाकलेले आहेत. त्याच्यात मी क्लिक केलं त्यात तुम्हाला दिसेल याच्यामध्ये जवळजवळ 1,600 क्वेश्चन्स आहेत. प्रत्येकी इथं 25-25, 20-25 क्वेश्चन दिलेले आहेत. आणि हे क्वेश्चन फक्त तेच आहेत जे लास्ट एक्झामला आलेले असतात. त्यात मी ऍड करत चाललेलो आहोत. याच्या बाहेरचा क्वचितच एखादा प्रश्न येतो. आणि तो प्रश्न आला तर मग आम्ही काय करतो, त्याच्याकरता एक वेगळे सेक्शन परत बनवलेलं आहे, लास्ट एक्झाम क्वेश्चन्स. आणि त्याच्यामध्ये मग क्वेश्चन टाकायला सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर काही क्वेश्चन सुचवले तर मी ऍड करणार आहोत. अदरवाईज विद्यार्थ्यांना याच्या बाहेरचे क्वेश्चन येत नाहीत. हे जे 100 ते 1,600 क्वेश्चन फक्त विद्यार्थ्यांनी व्यवस्थित पाठ करायचे. ह्याच्या बाहेरचे प्रश्न येत नाहीत. ही त्यांना गॅरंटी तुम्ही देऊ शकता. शिवाय खाली तुमचं क्लासचं ब्रँडिंग झालेलं असेल, तुमच्या सेंटरचं नाव वगैरे असेल आणि किंमत अतिशय कमी आहे. लाईफ टाइम साठी फक्त 399 मध्ये हा ऍप तुम्हाला मिळू शकेल. आणि याच्यामध्ये नवीन क्वेश्चन्स ऑटोमॅटिकली अपडेट होत जातात. धन्यवाद.